सोत आणि जिवीत. पहिले पैसे. अरे सर माझा डॅडी अमेरिका सर अरे पैसा घालून गेला. डॅडी अमेरिकातून येऊ ना पैसे पहिले पैसे. तो डॅडी अमेरिकात डॉलर जोडून येला आणि को हांगासो ड्रग सांग म्हाका कित्याक पडला म्हणजे पयशे म्हाका मेवल्यात न्हू. ताका एक सोबीत सुंदर भयण आसा तेवूय ड्रग्स घेता आणि म्हजे दोळेच ताचेर आसा. एक ना एक ताच्या भयणी गांव जेरूल ती अकोलो ब्राझीला फ्लोटू गावा एसो आणि काजा केत न जाणतो तो बरे आणि ड्रेस किट मो जाणतो मिस्टर न तो एका राईट आ सेटिंग ए चोनो ना ए मोची मम्मी कोण विदालिन मम्मी विदालिन क्रिस्ताव नाव चेंज केले तुका कलर म्हणून नाव चेंज केले आणि तुझे नाव किती केला मोची नाव कोट्रिन कोट्री मला कॅटरिन रे कोट्रिन जातो ए गिरवा इथे माय गुरशी मध्ये सारखी पाड मी आलं रे बाबा. आणि तू किती एलसीडी टीव्ही काय रे नाही रे तिका गिरगोल म्हणते गिरगोल. अरे एक तियात्र अकॅडमी फेलिसिटेट को ताई इथे सोतरी गेली ना तू. अरे तेंगे गावात शिकून गेलो होते. ए तुम्ही मोची नाव जाणा ना मोची नाव बिजली. हां मोची कोडीन एक मॅजिक आसा. हां आता चुंपाची चिकीच. माम तुझे अकल जनरेटर घेणं बहुत बरे. और ड्रेस एसो आणि कोणे केल ना होय देख समतो 25 तारखे डिसेंबरावर क्रिसमस ट्री याचे बसून गो. रे आम्ही काजा टू पावरफुल गेला तो पैकी खबर साऊथ कचरा दोन उतरू सांगान काबार करपाचे. आज जाऊन असा एक और हुशार काय तो दिस कारण आज गोया आणि कर्नाटकाची मादय एक झाल्या. तुमगे मादय बिदय के तुम केंचे तू एक केला तू काढतो ए ते नका नका हा कचरा अंगोता. आई जाऊया बाकराची रे सांगक सुट्टा गोबर बाकार वो जाणटो जाला वडना ते गेरोबर चेडवा बाई लागतोय दूध तो रगडत जाता निबर लामण्या कोका जारी जात मुड झालं रे माका रोबर कोबो बाकार एक एक कोबो सात गायना टूथपेस्ट मारो चार पाच दिसतो दोन डोळीना सामा मारून पुढे 2-3 महिने उदक नावना आता एका मेळा मेळीन कर्नाटका मायडा मामाची याव सांगता गाणी साध्या कोणाला वाजवत कापिणी माका मामी आल्याल मारी मामोचो काजार जालो गाव हानी मुना
आयटी नालो अरे ये तुगे काजरा स्पेशल बँड गर्ल्स बँड विथ नॉर्मन हाडला तू मारो पयश मोड तिका आत किती हाडला हे स्पेशल कातरा लागो लाश कातर आणि आमगे क्रिस्ताव हेतू काजरा बरे सोपते लाश दी सुद्यालो कोताय किसिंग कोताय काबार कोताय कळे ना आता हो गर्ल्स बँड बी रेडी Ladies and gentlemen, I would like to stand all this time. गर्ल्स बँड बी रेडी This udero pacha jirita ro lo sacramenta subut siro juramenta अरे मामा गीता अरे मामा ते बिजली के शौकीन लोग mam माम बेलो mam galo माम